नमस्कार दे पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. इकडे सकाळी भरपूर पाऊस लागला आणि आता एवढं भयंकर गरम होतंय की काय सांगू. म्हणजे असं वाटतच नाही की पाऊस लागून गेलाय. आणि जम्मूमध्ये झाली आहे ढगफुटी. तुम्हाला कळलं का? काश्मीरमध्ये ढगफुटी झाली आहे. माहिती आहे का तुम्हाला? या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. मंडळींनो कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलमध्ये आपलं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतो. तर कमेंट करा सर्वांनी. आपल्या महाराष्ट्रात काय हाल आहे? गरमी, पाऊस पडतोय का? आपल्या कोकणात पाऊस पडतोय का मंडळी? विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. नमस्कार गॉडफादर. पाऊस ओके. पाऊस लागतोय का? तुमच्या गावी पाऊस आहे का गॉडफादर? गॉडफादराच्या गावी पाऊस असणारच, कारण गॉडफादर फादर आहेत आणि गॉड आहेत. बरोबर की नाही गॉडफादर? बरोबर बोलली की नाही गॉडफादर? लाईक करा लवकर गॉडफादर. कमेंट करा सगळ्यांनी. गॉडफादर म्हणतात डन. हो का गॉडफादर? जेवलात का गॉडफादर? गॉडफादर जेवलात का तुम्ही? पावसाळ्यात पाऊस असणारच, त्यात काय. हो, पावसाळ्यात पाऊस कुठे चाललाय? पाऊस गायब झालाय. तुम्हाला बातमी हाय की नाही? शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. जमिनीला भेगा पडत आल्यात कोकणात. माहिती आहे का? कमेंट करा पटकन. झिरमिर पाऊस दारा तन मन करी मदनाचा वार येना सजना येना. आमच्याकडे तर पाऊस आहे. हो का? आणि जम्मूला पण पाऊस पडला आज सकाळी आणि आता गरम होते. काय पावसाचा भरोसाच नाही बाबा. नद्यांना पूर येतील. हो का? इथं तर बाबा पाऊसच सकाळी पडला पण आता गरम होतंय. झिरमिर पाऊस धारा मन करी मदनाचा वारा तुझा सुख करा. गॉडफादर तुमच्याकडे गणपती किती दिवस असतो? शिकारी गॉडफादर तुमच्याकडे पाऊस किती दिवस सॉरी गणपती किती दिवस असतो? सुखात रहा तो जवळ रहा.
अरे यार कोणीतरी कमेंट करा बाबा, काय बोरिंग लाईव्ह करताय. आई. जेवण झालं का? सीसीवर कोण आहे? कमेंट करून सांगा मला. सीसीवर कोण आहे? तुषार दादा म्हणतात कुठे आहे ताई? मी कोकणातून आली दादा. जम्मूला आली मी. कोकणातून. जेवलात का तुषार दादा? राजकुमार दादा हाय ताई, कसे आहात? काय राजकुमार दादा विसरलात तुम्ही आम्हाला? कसे आहात? मी म्हणते लाईव्हला की हे दादा आता येत नाही, कामाला वगैरे सुरू झालं असेल तुमचं. कानातले घ्या, कानातले घ्या, कानातले म्हणजे कानातले घ्या, कानातले म्हणजे हे काय कानातले? तुषार दादा कानातले घ्या, कानातले म्हणजे राजकुमार दादा म्हणतात नाही विसरलो ताई. कसं चाललंय राजकुमार दादा? तुम्ही जॉईन झालात का ऑफिसला? कानात जे राहतं ते घ्या म्हणजे काय सांगताय तुषार दादा? काय सांगताय? मला तर काही कळतच नाही काय सांगताय ते. कानातले घ्या, कानातले राहील ते असं वगैरे. कानात जे राहतं ते घ्या. खुशी कुठे गेलं? ओके. जोजविते आई ऐक लाडकी. मला काही समजतच नाहीये की तुम्ही काय सांगताय. कानातलं घ्या, जे कानात राहतं ते घ्या, हे काय कळतच नाही. राजकुमार दादा तुम्ही जॉईन झालात का तुमच्या कामावर? सांगा की काय एक्सपिरियन्स आहे तुमचा तिथला. जवळ मंडळी कमेंट करा यार. उशी काय करतं तिकडे? उशी किचन मध्ये काय करतं? तूच घे बोलू.
लावून ठेव. राजकुमार दादा म्हणतायत मुंबई हायकोर्टाची नागपूर खंडपीठाची मेरिट 70 वरून लागली आहे. मला 72 मार्क होते. आता टायपिंग तयारी सुरू आहे, त्यामुळे वेळ मिळत नाही. ओके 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 दादा, राजकुमार दादा खूप छान. चांगली मेहनत करा, खूप छान मेहनत करा दादा. खूप मस्त वाटलं ऐकून. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आणि तुमची मुलगी कशी आहे? तुमची मुलगी कशी आहे दादा? छान. ओके ओके, सांगा तिला मी विचारलं म्हणून. आराध्या पण छान आणि अयोध्या पण छान आहे. ओके ओके, खूप छान. नावं पण खूप छान ठेवलात, आराध्या आणि अयोध्या. वाव, खूप मस्त आहेत नावं दोघांची पण. मंडळी कमेंट करा. राजकुमार दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? राजकुमार दादा म्हणते ताई तुम्हाला आरामाची गरज आहे. रात्री झोपलीच नाही, कारण मिस्टरांची नाईट ड्युटी होती, त्यामुळे मला कधी कधी त्यांची ड्युटी असली की मला झोपच लागत नाही. आणि दुपारची झोपली तर परत रात्रीची झोप लागणार नाही. सो मला आता कंटिन्युअस डोळे उघडे ठेवायला लागणार आहेत. आणि सध्या लाईव्हला व्ह्यूजच येत नाही आहेत. सीसीवर माणसंच नसतात. आणि एकेवेळी एवढे माणसं असायची की मला कमेंट वाचायला जमत नव्हते, कुठे मिस होत होत्या. आणि आता माणसंच नाही. राजकुमार दादा खरंच मला ना आता ना, म्हणजे समोर कोण बोलायलाच नसेल ना तर झोपच येते. आणि माझं लाईव्ह घेताना असं मला झोपच येत राहते. 2-3 दिवस तर मला तसंच होतंय. अक्षय दादा माहिती आहे ना, तो सुद्धा सांगतो ताई झोप, तुला बघून मला पण झोप येते. आज तुम्ही सांगितलं. हसायला आलं मला जाम. डोकं खुशी
स्वतःला इतका त्रास नका देऊ ताई, आराम करा. झोप इलो काय? अरे अक्षय दादा बोलाकच कोण नाही, मी काय करू? लाईव्ह वर असे झोपे काढतोय. राजकुमार दादा काय म्हणतात माहिती या, ताई तुका बघून माका पण झोप येता. अरे यार काय, कोण लाईव्हला येतच नाही मनचं. युट्यूब माझी परीक्षा घेता मी युट्यूब सोडूसाठी. अक्षय दादा कसं असे तू, कसा आहेस तू? अक्षय दादा कसा आहेस तू? मी इंग्लंडला आलोय आता. हा, इंग्लंडला पण गेलास? अक्षय दादाची बिचाऱ्याची वाट लागता नुसती. कधी गेलास? इंग्लंड अमेरिका. मी आहे कुमारिका. सकाळचे 9 वाजता आले. ओके, सकाळचे 9 वाजता. आणि आता किती वाजले? हे भगवान, लाईट गेली. काल सकाळी आलोय. ओके, सकाळचे 9 वाजत आलेत आता. आणि इकडे वाजत आले 1:30. हो, 1:30 वाजत आला. म्हणजे तू आता झोपून उठलास का? अक्षय दादा तू झोपून उठलास का? अक्षय दादा तुझं शिक्षण पुण्यातच झालं का? अक्षय दादा अक्षय दादा म्हणतो नाही, जिमला गेलो होतो 4.5 तास पुढे. ओके, मी पण जिमला जाते अक्षय दादा. मी पण जिमला जाते रोज. फक्त सॅटर्डे संडे जात नाही, बाकीचे वार जाते. 5 ते म्हणजे 5:30 ते 6:30 पर्यंत 1 तास. माझा एक्सपिरियन्स सांगू, मी ती धावायची मशीन असते ना त्याच्यावर, एक तर अशी चढवासारखी आहे आणि एक फ्लॅट आहे. ओके, हो पुण्याला झालं माझं एज्युकेशन. वाव. राजकुमार दादा ताई तुम्ही तुकाराम मुंडेंबद्दल ऐकलं आहे का? हो राजकुमार दादा ऐकलंय. आणि त्यांनी खूप काही काय म्हणजे भेसळी विरुद्ध आवाज उठवला आहे, कारवाई पण केलेली आहे. तर म्हणजे आल्यापासून मी बघते. पण हे कसं छोटे छोटे जे डीलर आहेत म्हणजे जे विक्रेते आहेत त्यांच्यापासूनच सुरू झालंय. पण अजून भरपूर काही असेल असं मला वाटतंय. जे मोठे डीलर आहेत, मोठं फॅक्टरी आहेत, त्यांच्याकडे पण अशीच भेसळ असू शकते. त्यामुळे त्यापर्यंत सुद्धा हात पोचायला पाहिजे असं मला वाटतं. तुमचं मत काय आहे? आणि अक्षय दादा, तर त्या मशीनवर मी जेव्हा पहिली चढली ना, जिमचा पहिला दिवस, तर ना अक्षरशः मला 1 मिनिट पण धावायला त्याच्यावर जमत नव्हतं ना, चालायला. आई शपथ, मी म्हटलं आई शपथ काय हे. मग दुसऱ्या दिवशी पण तसंच. 1 मिनटं पण 1-1.5 मिनटंच मी म्हणजे त्याच्यावर चालली किंवा धावली. दुसऱ्या दिवशी मी म्हणजे शुक्रवारी मी 2 मशनी आहेत असे, एक चढावसारखी आणि एक आहे ती अशी फ्लॅट आहे. तर तिथं मी 10 मिनटं दोघांच्याही वर, म्हणजे इथं 10 मिनटं आणि लगेच 2-3 मिनटांनी म्हणजे 5 मिनटांनी परत दुसऱ्या ह्याच्यावर, म्हणजे 10-10 मिनटं मी त्याच्यावर धावली. आणि खरंच मला मस्त वाटतंय. अक्षयदादा म्हणते मी 10 मिनिट, 5 मिनिट वॉकिंग, 5 मिनिट रनिंग. मी काय करते माहिती आहे, म्हणजे आता ते दोन्ही मशनींवर ना मी काय करते, पहिलं मी जरा बॉडी वॉर्मअप करते. आधी मी चालतच जातो आम्ही जिमला. त्यानंतर तिथं गेल्यावर थोडंसं बॉडी वॉर्मअप करतो, म्हणजे थोडेसे एक्सरसाइज वगैरे करतो. आणि नंतर एका मशीनवर चढतो जी थोडीशी अशी असते, एकदम अशी त्याच्यावर. आणि तिथं मी
म्हणजे पहिली 2.5 मिनटं 3 मिनटं मी चालते, त्याच्यानंतरची 2 मिनटं मी धावते, त्याच्यानंतर मग परत 2.5 मिनटं चालते आणि परत म्हणजे तुझ्यासारखं म्हणजे 5 मिनटं धावणं त्या मशनीवर आणि 5 मिनटं चालणं असं करते. परत दुसऱ्या मशनीवर पण तसंच करते. ट्रेडमिल नावं तर काही मला माहिती नाही त्या मशनीची, म्हणजे फर्स्ट टाइम मी जिमला गेली, पण पसीना असला येतो. पण मला सांग अक्षय दादा, त्या रनिंगच्या मशिनींनी खरंच वेट गेन होईल का माझं? वेट लॉस, सॉरी गेन नाही करायचं, वेट लॉस होईल का? कमेंट करा मंडळी. नो यार, काय 5 लाईक भेटले पण कोणी माका लाईक केले ते माका माहिती ना. वेट लॉस होता, ओके. तेच आणि अजून थोडेसे पोटाचे एक्सरसाइज वगैरे करते आणि असं ते 10 ते 22 किलो वजनाचं हे घेऊन असे ते नाही हाताने असं हे करायचं, अशी एक दांडी टाईप असते लोखंडाची आणि त्याला दोन्ही साईडने पकडायचं आणि असं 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 इथपर्यंत छातीपर्यंत हाणायचं आणि परत वर करायचं, ते करते 50 हा. आणि मला पण असं वाटलं की म्हणजे जिम मध्ये जाऊन हळूहळू स्टॅमिना वाढतो आपला, की आज 5 मिनटं केलंय तर 2-4 दिवसांनी अजून आम्ही 10 मिनिटांनी करू असं. हर्ष भेंडे, हाय हर्ष, कसं आहेस तू, कुठून आहेस, नक्की कमेंट करून सांग. राजकुमार दादा म्हणते आम्ही जिम तर जात नाही पण रोज सकाळी रस्त्याने पळतो 30 मिनिटं सारखे. वाव, खूप छान राजकुमार दादा. आम्हाला सकाळचं नाही भेटत, फक्त वॉकिंग करतो मुलांना, म्हणजे मुलांना मी सोडून. आज तर नाही, पाऊस होता त्यामुळे आज नाही जायला भेटलं, पण रोज सकाळी आम्ही 7:45ला आम्ही जातो आणि फुल 15-20 मिनटं वॉकिंग करून येतो आणि नंतर मग घरातली कामं. अक्षय दादा म्हणते पुलअप्समध्ये पहिले होल्ड शिक, 5 मिनिट होल्ड झालं पाहिजे मिनिमम. ओके, चालेल चालेल. हर्ष बेंडे म्हणतायत मी नागपूरचा आहे आणि तू? मी कोकणातली भावा, मी कोकणचा असे, कोकणचा. कोकण माहिती आहे तुला? मी तिकडची आहे. आलेलाच कधी कोकणात तर सांग. आता कोकण फिरण्यासारखं आहे भरपूर. म्हणजे मला असं वाटलं की यार आपल्या स्वतःच्या शरीरासाठी थोडाफार वेळ द्यायलाच पाहिजे, म्हणून म्हटलं आपण जिम जॉईन करू. हो, पुलअप्स कुठले म्हणतोयस? ते एक अशी काठी असते, दोन्ही ह्याला पकडायचं आणि खाली असं एक अशी काठी कशी असते त्यात वेटचं एक मेजरमेंट असतं, त्याच्यामध्ये घालायचं आणि असं ओढायचं आणि होल्ड करायचं आणि परत सोडायचं. मी तसं करते, ते सांगतोयस का तू? हर्ष बोलते कोकणमध्ये कुठे? सिंधुदुर्ग. आम्ही सिंधुदुर्ग, कोकणातली, सिंधुदुर्गातली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला पाळवंटी चंद्रभागेच्या. हसतोयस कशाला भावा? हर्ष भावा, तू हसतोयस कशाला? कोकण म्हटलं म्हणून का? ताई, कोकणात नारळ फुकट मिळतो का? जर झाड असेल स्वतःच तर जर नारळाचं झाड स्वतः फुकट देतं आपल्याला, पण आपलं जर झाड नसेल तर विकतच आणावं लागतं. ते प्रेसिंग आहे, ओके. आणि असे दोन्ही हात असे खाली टेकवून पायांवर होल्ड करून पुश, ते म्हणजे अजून मी ट्राय नाही केलंय. जास्तीत जास्त मी 20 सेकंद थांबते. पुढचं बघू. सॅम सकुलकर, नमस्कार सॅम दादा, हाय, नमस्कार. कुठून आहात दादा, सॅम दादा तुम्ही? नागपूरला पाऊस आहे का नागपूरकर?
सॅम दादा सावंतवाडी. अरे वा, सावंतवाडीसून असाय तुम्ही. अरे वा अरे वा. मग जवळचे असाय आमच्या. आमच्या जवळचे मग तुम्ही सावंतवाडीत खैरवताय. राजकुमार दादा म्हणतायत आमच्याकडे लोक म्हणतात कोकणात नारळ फुकट मिळते म्हणून. नाही, स्वतःचे नारळ असतील तर फुकट म्हणायला हरकत नाही, पण जर आपल्याकडे झाडच नसती नारळाची तर मग काय ते विकतच आणावं लागतो. आणि नारळ म्हणायला गेला तर 50-60 रुपये नारळ आहेत आता. अगोदर जरा स्वस्त होते पण आता महागच झालेत. अक्षय दादा म्हणतोय पुलअप्सला टाइम आहे अजून तुला. मग येस, अजून हळूहळू शिकते, बघू. नाही आहे का हर्ष दादा? हर्ष भावाकडे पाऊसच नाही नागपूरला. गरमी गरमी गरमी. सॅम म्हणतोय तुम्ही कुठल्या? मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका माझा. राजकुमार दादा म्हणते आम्ही पण जवळचेच आहो ना ताई. येस राजकुमार दादा, तुम्ही तर माझे भाऊ आहात, एकदम जवळचे. अक्षय दादा, राजकुमार दादा, चिन्मय, आणि आता सॅम दादा पण आमच्या कोकणातलेच असत, त्यामुळे सॅम दादा तुम्ही पण. मंडळींनो लाईक करा, डिसलाईक नको करू. अक्षय दादा म्हणतो पुलअप्स मध्ये लटकून बॉडी फिट करतात. ओके, म्हणजे असे वर पकडायचं आणि पुलअप्स मारायचे. बापरे, तेवढ्या मशनी पण नाही आहे तिथं. 1 2 3, एक सायकलिंगची आहे म्हणजे असं, आणि स्पीड वाढवायचं आणि वर खाली आणि हात असे. सॅम दादा म्हणताय जेवलंय काय? नाही रे दादा, आता चढू येतला, मग आम्ही जेवतलो. 2:15-2:30 वाजता चढू येतला शाळेतनं, मग जेवतले. तू जेवलं? तू सावंतवाडीतलो म्हणजे प्रॉपर सावंतवाडीतलो काय? मी म्हणजे 2024 मध्ये मी सावंतवाडीतच रवत होते. कुठलं तर कॉम्प्लेक्स, राजरत्न कॉम्प्लेक्स आय थिंक. मला इकडे जिम फ्री आहे. आम्हाला पण फ्री आहे, आम्हाला पण फ्रीच आहे. आम्हाला पण फ्रीच, म्हणून तर जातोय. म्हणजे पैसे नाही अजून घेत, सुरू पण करतील कदाचित पैसे घ्यायला, पण असंच 100 रुपये 150 रुपये. पण एकदा जिमची सवय लागली की लागतेच ना, म्हणजे तिथं गेल्याशिवाय चेन पडणार नाही. घाम म्हणजे असं एक हॅबिट लागून जाणार की मला घाम माझा काढायचा आहे. कारिवडे गाव, ओके, सावंतवाडी तालुका कारिवडे गाव. शिवापूरच्या तिकडे कारिवडे येतं ना सॅम दादा? कारिवडे त्या साईडला येतं ना, कारिवडे शिवापूर त्या साईडला काय? इटलीमध्ये मला जिमचे पैसे द्यायला लागतात. ओके, इटलीला पैसे द्यावे लागतात. बापरे, काय असेल त्या जिमची प्राईस? सॅम म्हणते आंबोली रस्त्यात सावंतवाडी पासून पहिलं गाव 25 किलोमीटर. ओके ओके, आंबोली रस्त्यापासून दानोलीच्या पुढे काय? दानोलीच्या पुढे. 160 युरो पर मंथ. मग इंडियाचे काय असतील? मध्ये INR मध्ये काय आहे त्याचं, कन्वर्ट करून सांग ना. मिठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
पर मंथ. मग तू 18,000 पर मंथ भरायचा. ओके, सावंतवाडीतून 3 किलोमीटर पहिलं गाव. ओके ओके ओके. छान छान छान. मग तू सावंतवाड म्हणजे तिकडेच कारेवड्याकच राहतोय की मुंबई बिंबईत राहतोय? अक्षर म्हणतो येस. बापरे, इकडचे 700-800 हजार रुपये कुठे आणि 18,000 रुपये कुठे? बापरे. इथं 18,000 लोकांची सॅलरीच आहे. मी जॉबला आहे गुजरातला. ओके, गुजरातला आहेस का तू? केम छो? मजाમાં છો? तुका येता रे सॅम दादा? तुका मालवणी सॉरी काय म्हणतात ती गुजराती भाषा येता की? मजाમાં. काय तर ढोकला खाओ છો? ढोकला खाओ છો? अक्षय म्हणते माझा पेमेंट कंबाईन मध्ये आहे युरोप आणि डॉलर्स. ओके ओके ओके. अक्षय दादा तुझा नाश्ता झाला का मग? तू काय करतेस? मी हाऊसवाईफच आहे आणि माझं यूट्यूब चॅनल आहे आणि माझे मॉनिटाईज करण्याच्या पाठीमागे आहे मी चॅनल. आणि मी माझ्या मिस्टरांबरोबर इकडे आहे. मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी इकडे आहे जम्मूला. ओंकार तुपे, आपली मराठी माणसं साधी भोळी. येस ओंकार. कुठून आहात तुम्ही ओंकार? अक्षय दादा अजून बनवायचं आहे. ओके, काय खाणार? बर्गर का? माहेर कुठं तुझं? माझं माहेर सिंधुदुर्गच, ओरोस येते. राजकुमार दादा आम्ही गरीब माणसं ताई. हा ना, आम्ही गरीब माणसं, आम्हाला जिमला बाबा 18,000 नाही परवडायचे. आपल्याकडे अक्षय दादा आमच्याकडे तर 18,000 पगारच असतो लोकांचा. रामदादा म्हणते अभिनंदन ताई, चॅनल लवकर मोनो होणार. बाय ताई. काय रामदादा आलात आणि बाय करून जाताय? लाईक तरी करा प्लीज. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. अक्षय दादा म्हणतोय ऑमलेट ब्रेड. ओके, ब्रेड ऑमलेट. ऑमलेट ब्रेड. पण अक्षय दादाची तेवढी मेहनत आहे, तो ज्या पदावर पोहोचलाय. आणि खरंच अक्षय दादा अजूनही तू छान छान प्रगती कर. आम्ही तुला कधीच नाही विसरणार. म्हणजे काय काय माणसं जी असतात ना ती आयुष्यभर लक्षात राहतात. आता म्हणजे मी 50 दिवस लाईव्हला नव्हती, पण अक्षय दादा, राजकुमार दादा, चिन्मय, निलेश दादा हे सगळे आले, म्हणजे लक्षात ठेवून आले. हेच खूप भारी वाटतं. ओंकार तुम्ही म्हणतायत मी ताई अहिल्यानगरला आहे आणि तुम्ही खूप छान बोलता, लवकरच राजकारणात जाणार तुम्ही. हो का, राजकारणात जाऊ का? बापरे, लय भारी बाबा, लय भारी बोललात. पण राजकारण आपल्यासारख्या मीडियम लोकांना नाही जमणार. ते खोटं वागायला जमणार नाही. राजकारणात तर हेच चालतं ना, खोटं वागणं, लोकांना फसवणं, खोट्या आश्वासनं देणं, हे आपल्याच्याने नाही जमणार. मला रोजच्या लाईफमध्ये सुद्धा खोटं बोललेलं मला सहन होत नाही. हाय प्रिया. हाय प्रिया. हाय, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही प्रियाजी? अक्षय इकडे पोळी नाही मिळत. ओके, मग आता जर ना अक्षय दादा तुझं लग्न झालं की तू तिकडे गेलास ना बायकोला घेऊन, तर तुला पीठ वगैरे इकडेच इकडूनच घेऊन जावं लागेल ना.
सॅम दादा बोलते आता बाबा आपल्या कोकणी माणसांक बहिणीक सपोर्ट करू खोयो. थँक्यू सॅम दादा, थँक्यू सो मच. नक्की सपोर्ट कर. आणि जर आपण आपल्या माणसांका जर सपोर्ट केलो ना तर आपली माणसं नक्कीच पुढे येतील. पण माका पण असं वाटतं की आपण पण सगळ्या माणसांका सपोर्ट करूया. आणि मी माझ्यापर्यंत नक्की करत असते. जर एखाद्याचं कंटेंट चांगलं असत आणि एखाद्याचं म्हणजे आपल्या गावातनं जरी असत किंवा कुठेही चांगला जर एखादा वागत असत. मी आता लाईव्हवर बघते यार, मगाशी मी माझं लाईव्ह एंड केलं, तिथं माणसाच नव्हती. सकाळी 10 वाजता काय नव्हता. आणि मी माझं बंद केलं आणि असं स्क्रोल केलं, काय यार घटिया घटिया लाईव्ह असता. बघून सुद्धा अशी ईक येता, क्यू येतं की काय लोक बघतात. आणि तेच लाईव्ह बघूसाठी त्याच लाईव्ह बघूसाठी एकदम 500-600 लोक बघतात थांबान आणि लाईव्हवर लाईक करतात. आणि आम्ही सर गळो फाडून चांगला बोलतो, कोणाशी घाण नाही बोलणार किंवा काहीच असं हे नाही लाईव्हमध्ये. तर आमच्या लाईव्ह घे बघा, सीसीवर 2 माणसं. ही परिस्थिती यार. राम दादा इग्नोर कमेंट. बाय ताई, कोई बात नाही. बाय. नाही दादा, मी तुमची कमेंट इग्नोर नाही केली आहे. मी वाचली तुमची कमेंट की ओके ताई, लाईक डन. नंबर 7. बाय बाय ताई. का हो दादा, तुम्ही मला बोललात अभिनंदन ताई लवकर चॅनल मोनो होणार तुमचं म्हणून, आणि तुम्ही जाता कशाला, बोला की. ओमकार दादा, आपलं रोज लाईव्ह असतं. प्लीज जर चॅनलला जॉईन हो आणि बेल आयकनवर क्लिक कर, म्हणजे तुला नोटिफिकेशन पोहोचेल. त्यानंतर अक्षय दादा म्हणतो येस. मग काय, भाकरीचं पीठ चपातीचं पीठ तुला घेऊन जावं लागणार आहे. ओंकार म्हणतात नारायण राणेंची लवकर खासदारकी जाणार, तुम्ही भावी राजकारणी साथी शुभेच्छा. नको रे बाबा, माका असलं नाही जमायचं. ओंकार, मला असलं नाही जमणार रे. त्यापेक्षा मी माझ्या यूट्यूबवरच ठीक आहे. अक्षय दादा म्हणते झाला ऑमलेट. रामदादा म्हणते ताई मी ऑन ड्युटी. ओके रामदादा, बाय बाय, टेक केअर, जय हिंद. राजकारण आपल्यासारख्या गरीब माणसांना, मीडियमवाल्या मिडल क्लास लोकांना नाही जमत ते. हसायला यायला लागलं मला. प्लीज ओमकार दादा चॅनलला नक्की जॉईन हो. आणि प्रिया कुठे गेल्या, गायब झाल्या. गट्ट हगू. काय नाव तुमचं. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. कसे आहात तुम्ही, कुठून आहात नक्की सांगा मला. कमेंट करून सांगा तुमचं गाव. घट्ट यार हसायला येतंय आज. असं असतं का नाव. क्यों किसी को दुआ के बदले दुआ नहीं मिलती, क्यों किसी को दुआ नहीं मिलती, तेरे इश्क ने साथिया क्या करे. त्याला काय झालंय बाबा. लाईक डन 10 नंबर, थँक्यू. नाव नाही घेणार आता मी तुमचं. तुमचं मी नावच नाही घेणार. थँक्यू दादा. अक्षय दादा म्हणते हे खरं नाव पाहिजे त्याचं. कुठलं. जमता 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 म्हणजे
राजकुमार दादा म्हणतात विसराव म्हटलं तरी विसरता येत नाही, दिवस येतात जातात पण मन कुठे लागत नाही. पाऊस पडून गेला तरीही आठवणींचे आभाळ मोकळे होत नाही. आठवायला विसरावं लागतं पण पण विसरताच विसरता मात्र आलंच नाही. वा वा वा. सॅम दादा म्हणता पाऊस असा काय घराकडे? अरे नाही रे, सकाळी मी सासऱ्यांका फोन केलेला आहे माझ्या. असं बसते. सकाळी मी सासऱ्यांका माझा फोन केलेला आहे, तर माझे सासरे सांगत होते की पावसाची फक्त रात्री बारीक बारीक शिवरा गळत होती, पाऊस काय नाही. आणि त्याच्या आधी फोन केले तर म्हणाक लागले तरव लावलेलो असं पिकता पिवळं पडता, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती असा. आणि इकडे जम्मूत तर सकाळी खूप जोरात पाऊस लागलो आणि आता ऊन लागता. अक्षय दादा म्हणते जे नाव तू घेणार नाही ते खरं नाव पाहिजे. हे भगवान, कुठे गेले ते घट्टवाले? कुठे गेले आहेत की नाही? 10 नंबर लाईक करून पशार. गुजरातला पडता काय सॅम दादा? दिवेश, हाय दिवेश, खूप दिवसांनी आलास लाईव्हला. कसा आहेस तू? घट्ट घट्ट दादा म्हणतायत. घट्ट दादा कुठे गेले? सॅम दादा म्हणतोय चल ताई बाय, परत भेटू. सॅम दादा परत कधी भेटणार तू? रोज 1:15 वाजता माझा लाईव्ह असतो, जर टाइम भेटला तर नक्की ये तू. ओके. आणि बेल आयकॉनवर क्लिक कर, जेणेकरून म्हणजे तुला नोटिफिकेशन तरी पोहोचेल आणि माझे व्हिडिओ वगैरे तुला पाहायला भेटतील. बोला बोला म्हणतात घट्ट दादा. दिवेश म्हणतो हाय हाय दिवेश, कसं आहेस तू? राजकुमार दादा म्हणते आमच्याकडे पण रात्री 3 थेंब पाऊस पडला. बापरे, खूपच जास्त पडला, पूर आला त्यामुळे, है ना राजकुमार दादा? अक्षय दादा म्हणते कितने तेजस्वी लोग है. यस, कितने तेजस्वी लोग है. नाम भी इतना अच्छा रखा है कि कोई बोल भी नहीं पाएगा. दिवेश म्हणतोय हाय रे दिवेश, काय तू फक्त एम राहुल एम, मी आलो टीचर. हाय, माझी टीचर की संपली, टीचर संपली. काय नाही कोण आन्सर दे, सगळे हुशार मुलं कुठे पशार झाली, नावच नाही. कसे आहेस तू? खूप दिवसांनी लाईव्हला आलास. सॅम म्हणतात नाही इकडे पाऊस कमी आहे. ओके, तिकडे जास्त पडत नाही ना गुजरातला, पण पडला तर खूप पडतो है ना. एम राहुल म्हणतायत साष्टांग नमस्कार टीचर, आशीर्वाद है हमारा कि तुम हमारे ऐसे ही लाइव में आते रहो और लाइक्स करते रहो. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला, प्लीज लाईक करा चॅनलला, कमेंट करा यार. साष्टांग नमस्कार टीचर, तुम्हाला साष्टांग नमस्कार. काजळ लावून आले मी आज. एम राहुल म्हणते टीचर शाळा सुट्टी होती ना, म्हणून मी थोडा बिघडलो टीचर. बाई तू तर खूपच बिघडला, काठी ठेवली आहे मी इथं. काय मग सुट्टीत केलंस काय? अभ्यास केलास की नाही? हॉलिडे होमवर्क केला की नाही? मला वाटतं हॉलिडे होमवर्क केलाच नाहीये, म्हणून तुझा डीपी असा पूर्ण फक्त कोऱ्या पानासारखा आहे, है ना. हे भगवान, कैसे कैसे बच्चे होते हैं यार. अच्छा हुआ मैं टीचर नहीं बनी, मैं तो पागली हो जाती. टीचर परमिशन द्या मग मला. चाल झाली, शाळेत आलास आणि पळालास पण. ओके ठीक आहे. अमोल दादा म्हणतात हॅलो दीदी कशी हाय. अमोल दादा मी मस्त हाय, तुम्ही कसे आहात? स्वागत असं, कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. एम राहुल म्हणतात हो टीचर. अक्षय दादा म्हणते इंग्लंड मध्ये पुढचे 12 दिवस. ओके, त्यानंतर तुझा तर दौरा ना असेच 12 दिवस करून एका महिन्यातच संपवून टाक, 1-2 महिन्यात. ओके अक्षय दादा, तुझे 12 दिवस न करून असे संपवून टाक. ओळखलं का मला? अमोल दादा काय तुम्ही असं विचारता?
मी ओळखणार नाही असं नाही. ओळखणार नाही असं कधी होईल का? हा, लाईक करा सर्वांनी. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. फक्त 10 लाईक झालेले आहेत. अक्षय दादा होते नंतर बहुतेक ऑकलँड. ऑकलँड म्हणजे काय म्हणतात ते त्याचं प्रोनाऊन्सिएशन? जिथं श्रद्धाताई आहे तिथं जाणार का तुम्ही ऑकलँडला? श्रद्धाताई पण भेटा मग. अक्षय दादा श्रद्धाताई पण भेटा. युरोप मध्ये परत नंतर बहुतेक ऑकलँड युरोप मध्ये परत. ओके, किती वर्ष असं चालेल रे अक्षय दादा? बहुतेक तरी हो. ओके, जेवलीस का विचारतायत अमोल दादा. अमोल दादा नाही, आता परी येणार आहे त्यानंतर आम्ही जेवणार. तुपात वास येई कस्तुरीचा. अक्षय दादा, अमोल दादा, रोज असेच लाईव्हला येत जावा. अक्षय दादा म्हणते इंडियन हेडक्वार्टर्स मध्ये ट्रान्सफर होत नाही 2 पर्यंत. ओके, इंडियन हेडक्वार्टर्स इंडियामध्येच असतील ना की तिकडे आहेत? काय रे अक्षय दादा, ते पण तिकडेच आहेत की इंडियामध्ये आहेत? माझी ट्रान्सफर इंडिया हेडक्वार्टर्स मध्ये पुढचे 4 वर्ष तरी होत नाही. हे भगवान, क्या करे अब. अक्षय इंडियामध्येच आहे चेन्नईला. ओके, मग तुम्ही 4 वर्षांनी मग इंडियामध्ये येणार का? 4 वर्षांनी मग तू इंडियाला येणार, इथं सेट होणार. सावध होई शिकारी जादू पाहुनी. मान दुखली माझी. लगे जागने के हसी रात हो ना हो शायद इस जन्म में. काय माही ट्रान्सफर झाली लवकर तर बघू. ओके, वा. तुला कुठे राहायला आवडतं, इंडियामध्ये की तिकडे? अक्षय, कारण माझी पोस्ट इंटरनॅशनल क्लायंट रिलेशनशिप मॅनेजर म्हणून केली आहे. वाव. मग तू शिक्षण इंजिनिअरिंग केलं? जवळ रहा तू सुखात रहा. सिद्धेश बर्वे. हाय सिद्धेश, स्वागत आहे तुझं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहेस तू कमेंट करून सांग. अक्षय दादा म्हणतोय लाईफस्टाईल तर युरोपची बेटर आहे पण टेस्ट इंडियाची कोणी नाही मॅच करू शकत. येस, हे मात्र खरं बोललास. जे आपले इंडियातलं जे जेवण आहे ते कुठेच नाहीये. सिद्धेश दादा म्हणतोय पनवेल, मुंबई पनवेल. ओके, मुंबई पनवेल मधला काय तू? वाव, खूप छान.
पांडुरंग तेलंग म्हणतायत हाय. नमस्कार पांडुरंग दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. तुम्ही कुठून आहात कमेंट करून सांगा. अमोल दादा म्हणते रात्री लाईव्हला येत जा की. हो दादा, प्रयत्न करेन येण्याचा. प्लीज लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला नक्की जॉईन व्हा. सिद्धेश दादा, मी कोकणातली आहे. पांडुरंग दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि सध्या मी जम्मूला राहते. तर इकडचे टुरिस्ट प्लेस, कोकणातली छान छान कल्चर, खूप काही पाहायला भेटेल माझ्या चॅनलमध्ये. तर नक्की जॉईन व्हा आणि रोज लाईव्हला पण येत जा. कुणाल दादा म्हणतोय हाय. कुणाल, कसा आहेस तू? खूप दिवसांनी आलास लाईव्हला. अंगद सूर्यवंशी, कुठून आहेत मॅडम? मी कोकणातली आहे अंगद दादा, तुम्ही कुठून आहात? आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कोकणची प्रीती या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रदीप दादा नमस्कार, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. प्रदीप भाऊ नमस्कार. अक्षय दादा म्हणते माझा प्रमोशन डिप्युटी CHRO म्हणून होणार होतं, पण माझा डिपार्टमेंट चेंज केला. माझा मॅनेजरनी मस्त पॉलिटिक्स केलाय. अरे सगळीकडेच पॉलिटिक्स चालतं यार. आता मी तर लाईव्ह मध्ये सांगत आहे, पण कुठल्या कुठल्या गोष्टीत पॉलिटिक्स आहे काय सांगणार. खूप. सिद्धेश दादा म्हणते ओके. प्लीज लाईक करा सिद्धेश दादा चॅनलला. नवीनच आहात तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि उद्या 1:15 वाजता नक्की या लाईव्हला. अक्षय दादा म्हणते आणि सिद्धेश दादा तुम्ही जेवलात का? प्रदीप भाऊ तुम्ही जेवलात का? अंगद दादा तुम्ही जेवलात का? कुणाल दादा, अमोल दादा, पांडुरंग दादा, तुम्ही सगळे जेवलात का? नक्की कमेंट करून मला सांगा, कारण दुपारची टायमिंग आहे आणि कदाचित तुम्ही जेवतच असाल. कमेंट करून सांगा मला. अक्षय दादा म्हणते आता मी मॅनेजर सोबत पॉलिटिक्स करून मॅनेजर वरून हटवणार आहे. हुशार. अमोल दादा म्हणते मला नाही बोलली तू, खूप दिवसांनी आला. अमोल दादा तुम्ही आलेला त्या दिवशी. अमोल दादा तुम्ही त्या दिवशी आलात तेव्हा मी विचारली खूप दिवसांनी आलात. विकी दादा म्हणतात हाय. हाय विकी दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी. फक्त 11 लाईक झाले आहेत, तुम्ही लाईकच करत नाही आहेत. प्लीज लाईक करा. बबन वाघमारे म्हणतात हॅलो ताई, गुड इव्हिनिंग. लाईक केलं आहे, थँक्यू सो मच बबन दादा. आणि प्लीज लाईक केलात आणि सबस्क्राईब पण चॅनलला करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचं जे लाईव्ह असेल ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. जेवलात का बबन दादा? सिद्धेश दादा म्हणते तू जेवलीस का? नाही रे दादा, सिद्धेश दादा मी अजून नाही जेवली, मुलीची वाट बघते. ती आली की आम्ही एकत्र जेवू. राजकुमार दादा म्हणते नाही ना ताई. ओके, नाही जेवलात का? जेवून घ्या दादा. विकी दादा म्हणते तुमचं जेवण झालं का? नाही रे विकी दादा, जेवायचं आहे, मुलीची वाट बघते. अक्षय दादा म्हणते पॉलिटिक्स मर्डर केस मध्ये काय सांगा. पॉलिटिक्स मर्डर केस मध्ये काय सांगा म्हणजे? लाईक केलं, थँक्यू विकी दादा, थँक्यू सो मच. बबन दादा म्हणतायत हो ताई माझं जेवण झालं आहे, तुमचं झालं का? नाही बबन दादा, नाही जेवले अजून, मुलीची वाट बघते. विकी दादा आज काय स्पेशल होतं आज जेवायला तुमच्याकडे? अक्षय दादा म्हणते माझा ब्रेकफास्ट झाला. येस, ब्रेड आणि ऑमलेट. आज सोमवार आहे, तू ब्रेड व्हेज नॉन व्हेज खातो? हर हर शंकर निसा निसा गम रे हर नमामि शंकर. पोलीस खात्यामध्ये एवढा पॉलिटिक्स आहे. अरे पोलीस खातच काय, सगळीकडे आहे. एक कुठली जागा आहे ती सांग. नाही मी एक काय
राजकुमार दादा, माझी पण मुलगी शाळेतून यायची आहे, डीपी बघा. याच्यामध्ये दादा खूप छोटा दिसतो, डायरेक्ट जाऊच शकत नाही ना तुमच्या चॅनलवर. मी जाऊन बघेल ह्याच्यामध्ये. विकी दादा म्हणते मी व्हेज आहे. ओके, तुम्ही व्हेज आहात का? मग आज काय स्पेशल व्हेज मध्ये? सिद्धेश दादा म्हणते लाईक केलं आहे. थँक्यू सिद्धेश दादा, थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा, लाईव्हला येत जावा आणि छान गप्पा मारू आपण. अक्षय दादा म्हणतोय इकडे फ्रीज मध्ये ते सापडलं. ओके, फ्रीज मध्ये सापडलं, तू टमकावलं. विकी दादा म्हणतोय हो ना, पोलीस खात्यात आहे तो. पनीर खाल्लं. ओके ओके, पनीर खाल्लात का? तेच आहे तर, सगळीकडेच आहे. पोलीस खातं का म्हणताय? बाकी अजूनही सगळ्यात पॉलिटिक्स आहे सगळं. एकूण एक अशी एक जागा नाहीये जिथं पॉलिटिक्स नाहीये, अशी एकही जागा नाहीये. राजकारणापासून सुरुवात होते पॉलिटिक्सची, पुढचं काय? अमोल दादा तुम्ही अजून केलातच नाही लाईक, काय यार? मी करू का लाईक विचारतायत? नको करू तुम्ही लाईक, सांगावं लागतं का? पूजा गोनेकर हाय ताई म्हणतायत. हाय पूजा, कशात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीत्या या लाईव्ह मध्ये. अक्षय दादा म्हणताय एज्युकेशन सिस्टीम इज रश इन इंडिया. बघितलंय ना सध्या काय चाललंय ते, म्हणतात ना शिक्षणाच्या आईचा घो, तसंच चाललंय. अमोल दादा हसतायत. विकी दादा म्हणते सगळ्यांनी प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा. विकी दादांची मी कमेंट पिन करते. आपला प्रेम भाऊ आला नाही रे. अक्षय दादा प्रेम भाऊ कुठे आहे काय माहिती, गायब झाला की हरवला, आणि कोणाला सापडला तर घेऊन या. हेलो सुप्रिया रावत, कैसे हो जी? नमस्ते. अक्षय दादा म्हणतात पैसे द्या नोकरी घ्या. हेच तर चालू आहे. मी एक काल व्हिडिओ बघितला, एक शिक्षक फक्त म्हणजे बाहेर ओढणी नाही न्यायची वगैरे असं काहीतरी चालू होतं, की कुठली तरी एक्झाम चालू होती आणि ओढणी नाही न्यायची, शूज नाही घालायचे, सॉक्स नाही घालायचे, भरपूर काय काय. आणि तो टीचर जो सुपरवायझर असताना तो असा चष्म्याकडे, म्हणजे तिथं काहीतरी कॅमेरा होता, असं करून ते फोटो क्लिक जातात. आणि काय काय म्हणजे काय तेच मला कळलं नाही एवढं. बापरे. बन गया खाना, मौसम कैसा है, बारिश हो रही है क्या? ये सुप्रिया दीदी इधर रात को हुई हो, मतलब सुबह से हो रही थी 4:30 बजे से. हाँ नेट और जी असेल. येस येस, तेच सध्या चालू आहे ना पेपर फोडला. अमोल दादा म्हणते अमोल दादा प्लीज लाईक करा, मग करेल लाईक. अमोल दादा प्लीज लाईक करा. पैसे दे दो और डिग्री ले लो, इसमें क्या भाई? लोक काय अभ्यास करतील मग? जे पैशाने अमीर आहेत तेच पुढे जातील या पदांवर, आणि जे म्हणजे मेहनतीने गरिबीतून अभ्यास करून येत आहेत ते काय करणार? यहाँ गर्मी हो रही है सुप्रिया दीदी, मुझे दिल्ली नहीं आना भाई, जम्मू ही अच्छा लग रहा है मुझे. इधर तो बारिश होती है, दिल्ली में तो बारिश भी नहीं हो रही है. मौसम के दे सबने यही कर रखा है. काय ग? काय ग चू? ताला सुरात नाही बोलली. नको मला तुमचं लाईक. मुंबईला नक्की एकदा, मुंबईला नक्की एकदा म्हणजे पैसे से डिग्री खरीद रहे हैं भाई. हाँ पैसे से ही डिग्री खरीद रहे. एजुकेशन अपना पैसे से चलेगा, इसलिए तो सोनम वांगचुक मतलब उपोषण कर रहे, हमारे लिए लड़ रहे हैं. लेकिन हम क्या कर रहे? कुछ नहीं कर रहे. सिद्धेश दादा म्हणते मुंबईत पाऊस चालू आहे, तुमच्याकडे चालू आहे का नाही?
जम्मूमध्ये पाऊस सकाळी पडला, आता मात्र ऊनही नाही आहे आणि पाऊसही नाही आहे, मीडियम आहे. म्हणजे जी गरमी, जराशी गरमी असते ती आहे. गावाला जरा जरा पडत होता असा. विकी दादा म्हणजे मुंबईला नक्की एकदा या तुम्ही. हा काय, नक्की येईन, नक्की येईन. आताच मी म्हणजे येता जाता बहिणीकडे जाते, कारण प्रवास आमचा खूप लांबचा असतो, त्यामुळे कुडाळपासून ते मुंबई, मुंबईपासून दिल्ली, दिल्लीपासून जम्मू, असं आमचा सफर असतो. पांडुरंग दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मुंबईला नक्की. ओके ओके, हो हो. सुप्रिया दीदी खाना बन गया? खाना बन गया सुप्रिया दीदी? अक्षय दादा कुठं गेला राव तुम्ही? संसद पर्यंत पोहोचली CGP. वा वा वा. तेच बोलतोय ना, एज्युकेशन आता पैशांवर चालतंय. इथं पैसे द्या, इकडे एज्युकेशन खरेदी करा, नोकरी खरेदी करा, सगळं काही. मुंबईमध्ये मी वाशीला राहतो. हो का विकी दादा? त्या दिवशीच मी वाशीच्या पुढे जो मॉल आहे, कुठलं ते आहे बाबा, कुठला तरी डीमार्ट आहे, तिथं मी आलेली. अक्षय आहे इकडे. अक्षय दादा म्हणते आहे इकडे मी. गॉडफादर मध्ये अजून सरकार ऐकत नाही. सरकार चांगल्या गोष्टी कधी ऐकतो, है ना? सरकार चांगल्या गोष्टी कुठे ऐकतो? गॉडफादर डीमार्ट मध्ये मॉल नाही काय ताई तू? अरे गॉडफादर दादा, मॉल म्हणजे वेगळं असतो, डीमार्ट म्हणजे जरा वेगळं असतं. डीमार्ट मध्ये खाण्यापिण्याचं सेक्शन नसतो, असं हॉटेल टाईप नसतं, आणि मॉल मध्ये गेम बीम हे असतात. काय हो गॉडफादर? विकी म्हणते मी ड्युटी असेल मग. तुम्ही काय जॉब करता विकी दादा? गॉडफादर म्हणते मराठी किती कच्च रे. गॉडफादर दादा गप्प बसा, बहिणीची मजाक नाही उडवायचा. दादा तू माझा मी तुझी ताई, दादा तू माझा मी तुझी ताई. डीमार्ट सुपर मार्ट मॉल इज मॉल. यस, अक्षय दादा ने मेरा साइड ले लिया है भाई, वेरी नाइस. डीमार्ट सुपर मार्ट मॉल इज मॉल. मुंबई पोलीस आहे. वा विकी दादा मुंबई पोलीस आहेत. वा वा, छान छान. गॉडफादर म्हणतात खुशी मम्मीला मराठी शिकव थोडं. दादा मी मराठीत मीडियम मधला असोय. गॉडफादर म्हणतात वाशी खूप छान आहे, म्हणजे असं कचरा बिचरा नाहीये, जरा छान वाटते वाशी बघायला पण. आई गो बाबा. अरे देवा, हे काय येत नाही. चल मला हे नको. प्लीज मंडळी लाईक करा. दादा तू माझा मी तुझी ताई, दादा तू माझा मी तुझी ताई. अक्षय दादा म्हणताय डीमार्ट मध्ये नाही. गॉडफादर म्हणतायत बघ शिक, हे सांगतात काय असतं मॉल. काय रे गप्प बसा रे पोरांनो, नुसता जीव खाल्यानी माझं. विकी म्हणते कोकणचं दिसतं तुम्ही. होय विकी दादा, मी कोकणातलाच असोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. हे काय होतंय? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला असं आहे विकी दादा.
इलेला आहे कधी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला? आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला इलाका आहे. देवा माझी बहीण अशी कशी रे, अशी कशी देवाची करणी रे दादा, अशी कशी देवाची करणी. काय ते काहीतरी गाणं आहे. नारळाच्या आतमध्ये पाणी, अशी कशी देवाची करणी. बहीण नेहमी अशीच असते. बहीण खूप चांगली असते भावापेक्षा. विकी दादा म्हणतात पप्पा माझे चिपळूणला असतात. हा, माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव आहे चिपळूण. गॉडफादर म्हणतात मला 10वीला मराठीला 98 होते. मग 2 मार्क कसे कुठे गेले तुमचे? हा, 2 मार्क कुठे गेले मग? 2 मार्क घालवला दोघांचे, अभ्यास नाही केलात. चल काय पण बहीण चांगली म्हणे, मग भाऊ काय असतात? येडपट. भाऊ येडपट असतात हो ना अक्षय दादा. अरे अक्षय दादा कुठे गेला हा? विकी दादा म्हणतात आहेत पप्पा पण. ओके. गॉडफादर म्हणतात 2 मार्क टकल्यानी कापले ना ताई. नाही नाही, त्यात तुझी चुकी असणार आहे. हे बघा, मला असं एक फेस करते ते. सश्याचे 2 दात. भाऊ वेडपट. येडपट येडपट, वेडपट नाही म्हणायचं, येडपट. विकी दादा म्हणते तुमचं बोलणं मस्त आहे. थँक्यू. कोकणातल्या माणसांचं असंच असतं बोलणं. एवढा आमका काय म्हणतात, एवढा चांगला बोलणं येणार नाही, पण चालतं. काय येत तर तोंडात न बघायचं. सिद्धेश दादा हसतोय, बघतोय लाईव्ह, पण पोरगा बोलत नाही. गॉडफादर काय म्हणतात बघ, माझ्यासारखा हुशार भाऊ आहे तुला, नशीब बघ तुझं. एवढी इंटेलिजंट बहीण आहे तुझ्याकडे, ते बघ आधी तुझं नशीब किती. दादा तू माझा, मी तुझी ताई. सुनीता ताई लाईक डन म्हणताय. सुनीता ताई थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं. कशा आहात? आलात जाऊन? गॉडफादर मध्ये आता मस्त चिडली की ऐकत नाही मग ताई. माझा मी काय ते, दादा तू माझा, मी तुझी ताई, जा रे जा रे जा जा, मी तुझं ऐकत नाही. ओके विकी दादा, ताई बोला मला चालेल. ताई बोला, तायडे बोला, काय पण बोला. मला तर जास्त करून तायडेच बोलतात. ए तायडे. माझे भाऊजी पण आहेत ना, ते पण तायडेच बोलतात. आणि त्या दिवशी पण लाईव्हला कोणीतरी मला तायडे बोलत होतं. नाही लाईव्हला नाही, इंस्टाग्रामवर कोणीतरी मेसेज कमेंट केलेली, वा खूप छान तायडे म्हणून. अनिशाचो फोन इलो होतो. ओके, वहिनीचो फोन इलेलो काय? काय म्हणता वहिनी आमची? अरे वहिनीक पण येऊक सांग ना माझ्या लाईव्ह कधीतरी, भेट होईल माझी आणि तिची. गॉडफादर म्हणतात या सगळ्यांचीच प्रीतीताई, सगळ्यांचीच ताई प्रीतीताई. हा बघा, तुमचं एकच बहीण असा. गोविंद पाटील, नमस्कार गोविंद दादा, कसे आहात तुम्ही? 17 नंबरला लाईक डन केलंय गोविंद दादानी, थँक्यू सो मच. गोविंद दादा जेवलात काय? विकी दादा म्हणते तुमच्या पेशा काय? हाऊस वाईफ. गोविंद दादा म्हणतायत नमस्कार. गोविंद दादा म्हणतायत नमस्कार गोविंद दादा. हाय मानसू, कचू असं चिडल्यावर गुलाबी गुलाबी गाल होतात. मानसी कशी आहेस तू? अक्षय दादा म्हणता ऑफिस मध्ये असा. ओके, तिका टाइम काय असा? अक्षय दादा मालवणीची वाटच लागली, ते का टाइम नाही असा, असं म्हणायचं. ते का टाइम नाही असा.
गोविंद दादा म्हणते मस्त आहे. हो झालं जेवण. गोविंद दादा जेवण तर नाही झालंय, जेवायचं आहे, अजून बाकी आहे. या तुम्ही जेवायला, डाळ भात आहे. मानसी बोलते गॉडफादर दादा हसते हा मानसी गॉडफादरांना. गुलाबी साडी हनी लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो मजा काढ. मानसी म्हणता लाईक केले गो, थँक्यू मानसी. विकी दादा म्हणतात एकदा आईची जागा एक ताई घेऊ शकते. एका आईची जागा एक ताई घेऊ शकते. येस, म्हणजे आई नंतर ताईच असते ना. मानसी थँक्यू लाईक केल्याबद्दल. मानसी बोलता मी बरी असं, तू कशी आहेस ताई. मानसी मी मस्त असे गो. गावासून इलय मागच्या शनिवारी. खूप दिवसाची सुट्टी होती गावाकडे. अक्षरा नदींनी माझी वाट लावली, आता मी मालवणीची लावतो. ए भगवान. अक्षय दादा त्यांना तुझी वाट लावली, तू म्हणत तू आमच्या मालवणी भाषेची वाट लावतोय काय की काय. नको रे बाबा. विकी दादा म्हणतात डन, थँक्यू. विकी दादा जोक आहे आमच्याकडे. साधी भोळी माझी आई. अक्षय दादा हसता. अक्षय दादा आज ऑफिस नाही तुझा, या सुट्टी तुका दिल्यानी. गजानना श्री गणराया आधी वंदो तुझ मोरया. गणपती या वर्षी कोण जाता गावात. मानसी जाताला असताना. इलो इलो बाय. इलो इलो बाय काय जाते जाते बाय म्हणायचा. मानसी बोलता होय बघलय तुझी व्हिडिओ येतानाचो. ओके. अक्षय दादा म्हणते असा ऑफिस. ओके 4 वाजता जाते. ओके 4 ते 10. दिसते मी जराशी. ही गोडी हवी दादा तू माझा मी तुझी ताई. दादा तू माझा मी. नाही 4 ते 6. अरे 4 ते 5, 5 ते 6, 2 तासच काम करता ती जाऊन. CJP सपोर्टर असा मी. आम्ही पण CJP सपोर्टर असो. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. आमचा परी उतरला, आमचा परी उतरला गाडीतनं. फर्स्ट डे फर्स्ट शो. वा रे वा. ओके आज फर्स्ट डे आहे म्हणून 2 तास. ओके उद्यापासून 10 ते 4. ओके चालेल मंडळी. चला आता उद्या भेटू 1:15 वाजता. लाईव्ह मिस नाही करायचं. ओके लाईव्ह मिस नाही करायचं. सर्वांनी लाईव्हला नक्की या. बाय अक्षय दादा, बाय गॉडफादर, बाय मानसी, विक्की दादा, बाय बाय, टेक केअर. दिसते मी तुझी ताई.
खुशीचो चॅनल असा काय गो नाही गो बाय. मी पण जातो शॉपिंगला. चला तुम्ही शॉपिंगला जावा. बाय मानसी, टेक केअर.